The RO is taking 10 people with the BJP MLA. You come now with me. No, please. I would like to show you what is this. Yeah, आप ही मत. Yeah, video हुई. कढ़ाई BJP कढ़ाई. अटले. यो. There is no rule here. This office there is no rules. RO has no rules here. I am not allowed that side. Only 2 people are allowed with the MLA. How many people are allowed here? So BJP is a rule na. RO, you don't have rules here in this. Why are you allowing? Election Commission must see, no? Now you came to know the rules. So BJP is allowed hai, 10 janu. So आमचे 12 दोघ जण allowed hai. You should dismiss that RO जो हा and put it on record. Actually, या room जो RO हा ते dismiss इंकोण हा या RO हा तो dismiss कर पातो. Why it is like this? कितू जाय ते मेज आहे मरे लाइफ जो आहे मरे दोघ जण आमदार आहे आम गेले कलीग तेम गेले बट ओके नो आम ती आडी दोघ जण अलाउड करताय इतली बिहोप रे हां आणि हे राजकारण सो इलेक्शन कमिशन इज द किती आता वेर इज इलेक्शन कमिशन इफ इलेक्शन कमिशन आय थिंक यू हैव टू कम आउट नाउ आर यू गोइंग टू टेक एक्शन सो देन यू काउंट नो हाउ मेनी आर इनसाइड count how many are inside in front of you. There were 8 when I came. Now still there are 6. There are 7. So why you are allowing this to bita? Tu bita? Tu duty करता हो कितको तर तू 8 जण आले मर भितरी. इने तू ऐक नाही. आज किती जायचं मेज मारा. No, if they are not listening to you, then you have to leave that chair. Bring somebody more authoritative. हाँ? ये तर राज चलत तुम गेले. तू इलेक्शन ड्यूटी आहा आणि तू अजून देखून मेज मध्ये किती जण आहेत अजून देखून 100 जण आहे 6 ऑफ देम आर देयर 100 जण आहे मरे हम काय अलाउ करे मरे हम किती म्हणला हम दो रूल डिफरेंट हो 2 पार्ट बाहेर गेले मरे ना कोण बघू मागी 5 जण हाव काय म्हणणार प्रश्न इलेक्शन कमिशन बिलोंग्स टू बीजेपी ऐसे आहे ना मग सिंबल मारे मरेगा चालेल म्हणलो यू आर डूइंग रॉंग मर अहो तुझेर काय म्हणणं आय एम टॉकिंग अबाउट द पर्सन हू सिटिंग देयर ही हॅज टू बी डिसमिस्ड ही कॅनॉट फॉलो हिज ड्युटीज डन केस काय म्हणणार तू पोलीस तुझी ड्युटी कर आपली ड्युटी आम्ही करतले त्याच्याने आवाज करा म्हणून तू भियाता त्या आवाज करता ते का ते म्हणे काय सांगता पाऊस पडला नो पण मोदीत पाऊस पडला पण मी त्या म्हणेस तू आम्हाला सांगता उगी लागला मी काय हाणा आम्ही गद्दार यांच्यापाशी